हॅलो फ्रेंड्स, द वर्ल्ड ऑफ क्युरियोसिटी. डोंट बी कन्फ्यूज्ड, बी क्युरियस. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. तुम्ही माझ्या चॅनलला जो काही सपोर्ट करता आहात त्याबद्दल तुमचे मनापासून थँक्यू. कसलाही प्रश्न असो, कुठलेही कन्फ्युजन असो, विचारा फक्त इथेच माझ्या चॅनलवर. सो वळूया आता आपल्या टॉपिककडे. आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स ज्या तुम्हाला किचनमध्ये खूप उपयोगात येतील. कारल्याची भाजी भरपूर जणांना आवडत नाही, पण आज मी तुम्हाला जी ट्रिक सांगणार आहे त्याने तुम्हालाही कारले आवडायला लागतील माझ्याप्रमाणेच. कारल्यामध्ये आधी मीठ भरून ठेवा 2 तासासाठी. त्यानंतर ते शिजवून गार झाल्यावर त्यातील बिया आणि पांढरा गर सगळा काढून साफ करा. आणि भाजी करताना कढईवर झाकण ठेवू नका, म्हणजे कडूपणा संपूर्णपणे निघून जाईल. अंड्याची भुर्जी आपण नेहमी करतो, पण ती जर तव्यावर बनवली तर अंडे छान फुगतात आणि भुर्जी दिसायलाही छान दिसते. भजे तर सर्वांनाच आवडतात आणि रेसिपीसुद्धा सर्वांनाच माहीत आहे. कांदा बारीक उभा कापून तो पाण्यात टाका व त्या पाण्यात 2 चिमूट मीठ टाका. आणि नेहमीप्रमाणे पीठ कालवताना त्यात 1 चमचा गव्हाचे पीठ टाका. याने भजे चवदार लागतात आणि गव्हाच्या पिठामुळे भजे जास्त तेल शोषत नाही. अंडे उकडून झाल्यावर गार पाण्यात ठेवा 10 मिनिटासाठी, म्हणजे त्याचे एक शेल इझिली निघून येतात. अंडे खरबडे निघत नाही. भात तर आपण रोजच बनवतो, पण तो मोकळा होण्यासाठी तुम्ही काय करतात, त्यामध्ये 1 चमचा तेल टाका आणि शेवट भात होत आल्यावर कमी गॅस करून पातेल्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवा. ऑमलेट तर मला स्वतःलाच खूप आवडते. बनवायलाही सोपे आणि खायलाही. पण मित्रांनो, तुम्हाला कधी ऑमलेट खाताना मिठाचे तिखटचे प्रमाण कमी जास्त लागते का? या प्रॉब्लेमसाठी माझ्याकडे बेस्ट सोल्युशन आहे. अंडे फेटताना त्यात 1 चमचा पाणी टाका, म्हणजे मीठ व तिखट इझिली मिक्सअप होते. ऑमलेट भारी फुगते आणि स्पंजी होते. गव्हाचे पीठ मळल्यानंतर 10 मिनिट तेलाचा हात लावून ठेवा, म्हणजे पीठ मुरते आणि पोळ्याही छान लुसलुशीत येतात आणि त्या जास्त वेळ नरमही राहतात. नक्की ट्राय करून बघा. तर या होत्या काही ट्रिक्स. याचबरोबर लायटर, चाकू वेगवेगळ्या जागेवर ठेवा. किचन नेहमी स्वच्छ आणि सुटसुटीत ठेवा, म्हणजे काम पटपट होतात. वस्तू जागच्या जागी ठेवा, म्हणजे वेळेवर शोधाशोध करावी लागत नाही. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. या ट्रिक्स आणि टिप्स तुम्ही ट्राय करा आणि कशा वाटल्या मला नक्की सांगा. बाय बाय अँड टेक केअर.